नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टुडे वी डिस्कस चॅप्टर नंबर 3 HCF and LCM प्रॅक्टिस सेट 11 यामधील क्वेश्चन नंबर 1 to 5 आपण ऑलरेडी स्टडी केलेली आहे. त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 1 to 10 ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. ते व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. चला तर मग या ठिकाणी आपण क्वेश्चन नंबर 6 to 10 आपण स्टडी करूया. यामध्ये काय विचारलेलं आपल्याला, फॅक्टराइज द फॉलोइंग नंबर्स इनटू प्राइम. म्हणजे आपल्याला या नंबरचे काय करायचे, प्राइम फॅक्टर पडायचे आहे. क्वेश्चन नंबर 6 208. या ठिकाणी 208 चे आपल्याला प्राइम फॅक्टर फाइंड आउट करायचे आहे. 208 त्याचा युनिट प्लेस डिजिट आहे 8. मित्रांनो, फर्स्ट जो प्राइम नंबर आहे तो आहे 2 आणि 2 ने हा डिव्हिजिबल आहे कारण युनिट प्लेस डिजिट आहे 2. 2 ने आपण काय करू, पहिल्यांदा डिवाइड करू. 208 डिवायडेड बाय 2 काय मिळेल आपल्याला या ठिकाणी, तर क्वेश्चन मिळेल आपल्याला 104. तर बघा मित्रांनो, 104 आपल्याला मिळेल म्हणजे 104 इंटू 2, तर याचा आन्सर मिळेल 208. पुन्हा 104 ला 2 ने डिवाइड करू, काय होईल, तर बघा 2 5 जा 10 म्हणजे या ठिकाणी 5 मिळेल आणि 2 2 जा 4 म्हणजे 52 मिळेल. मित्रांनो, 52 ला पुन्हा आपण 2 ने डिवाइड करू, किती मिळेल, 2 2 जा 4 आणि 2 6 जा 12 म्हणजे 52 डिवायडेड बाय जर आपण 2 जर केलं तर या ठिकाणी आन्सर जे मिळेल आपल्याला 26 मिळेल. मित्रांनो, म्हणजे 2 2 जा 4 4 जर सबट्रॅक्ट केली तर 1 राहील आणि 2 6 जा 12. बघा मित्रांनो, या पद्धतीने ते आन्सर मिळेल 26 मिळेल. आता 26 ला पुन्हा जर हाफ केले तर किती मिळेल आपल्याला, 13 2 जा 36 आणि 13 हा काय मित्रांनो, 13 हा प्राइम नंबर आहे म्हणजे 13 चे जे फॅक्टर आहेत 13 आणि 1 आहे म्हणजे या ठिकाणी 13 1 जा 13 म्हणजे या ठिकाणी आपल्याला फॅक्टर जे मिळाले आहेत ते फॅक्टर मिळतील 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 13. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 208 चे फॅक्टर मिळाले 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 30. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ही एक्झाम्पल तुमच्या नोटबुक मध्ये व्यवस्थित राईट डाऊन करून घ्या. क्वेश्चन नंबर 7 765. 765 चे प्राइम फॅक्टर फाइंड आउट करण्यासाठी आपण व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केलेली आहे. 765 चा युनिट प्लेस डिजिट आहे 5. तर 5 युनिट प्लेस डिजिट असल्यामुळे 2 ने डिव्हिजिबल नाही आहे, 3 ने डिव्हिजिबल आहे का, तर बघू डिजिट सम करू आपण. 7 प्लस 6 प्लस 5 यांची जर ऍडिशन्स केली तर ती मिळेल आपल्याला 18 म्हणजे 3 च्या टेबल मध्ये 18 आहे म्हणजे 765 3 ने डिव्हिजिबल आहे. या ठिकाणी 765 डिवायडेड बाय जर 3 केलं तर या ठिकाणी फर्स्ट जो क्वेश्चन मिळेल तो मिळेल आपल्याला 2 म्हणजे 2 3 जा 6. 7 मधून जर 6 सबट्रॅक्ट केले तर 1 राहील, वरचे 6 आपण राईट डाऊन करून घेतले. नंतर बघा या ठिकाणी म्हणता येईल 3 5 जा 15, 16 मधून 15 गेले 1 राहील आणि वरचा जो राहिलेला जो 5 आहे तो आपण पहिल्यांदा राईट डाऊन करून घेऊ म्हणजे झाले 15 आणि 3 5 जा 15 म्हणजे या ठिकाणी आपल्याला जो क्वेश्चन मिळतो तो मिळतो 255. आता 255 म्हणजे 255 मल्टिप्लाइड बाय 3 वी गेट 765. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा 255 युनिट प्लेस डिजिट 5 आहे, 2 ने डिव्हिजिबल नाही 3 ने आहे का बघू आपण. तर डिजिट सम येते 12 म्हणजे 255 म्हणजे 2 प्लस 5 प्लस 5 म्हणजे 2 प्लस 5 7 7 प्लस 5 12. तर त्याने 3 ने डिवाइड करू. 3 ने डिवाइड केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन मिळेल 85 म्हणजे या ठिकाणी 85 आपण राईट डाऊन करून घेऊ. नंतर बघा पुन्हा युनिट प्लेस डिजिट आहे 5, 3 ने डिवाइड होतं का, 8 प्लस 5 13 म्हणजे 3 ने डिव्हिजिबल नाही. या ठिकाणी जर ऍडिशन्स केली 8 प्लस 5 ज्याचे डिजिट येते 13 आणि 3 च्या टेबल मध्ये 13 येत नाही. मग आपण काय करणार आहे, 5 ने डिवाइड करू. त्यानंतरचा पुढचा जो प्राइम नंबर आहे तो आहे 5 ने डिवाइड करू म्हणजे 5 1 जा 5. तर या ठिकाणी आपल्याला 17 आन्सर मिळेल. बघा 5 डिवायडेड बाय 85 वी गेट 17. आता 17 हा ऑलरेडी प्राइम नंबर आहे म्हणजे या ठिकाणी 17 1 जा 17 म्हणजे जे प्राइम फॅक्टर मिळतील. तर बघा या ठिकाणी 765 चे प्राइम फॅक्टर लिहिले 3 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय 5 मल्टिप्लाइड बाय 17. मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. क्वेश्चन नंबर 8 342. मित्रांनो, या ठिकाणी 342 चे आपल्याला प्राइम फॅक्टर फाइंड आउट करायचे. तर युनिट प्लेस जो डिजिट दिलेला आहे तो युनिट प्लेस डिजिट आहे 2 म्हणजे दिस नंबर इज डिव्हिजिबल बाय 2. 2 ने डिव्हिजिबल आहे. फर्स्ट प्राइम नंबर आहे 2
2 ने आपण डिवाइड करू. बघा मित्रांनो 2 ने 342 ला जर आपण डिवाइड केलं तर या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन मिळतो 171. म्हणजे या ठिकाणी आपण पहिल्यांदा राईट डाऊन करू, 2 ने डिवाइड करू म्हणजे 2 डिवाइडेड बाय 342 वी गेट 171. 171 चा युनिट प्लेस डिजिट आहे 1 म्हणजे 2 ने डिव्हिजिबल नाही. नेक्स्ट प्राइम नंबर कोणता आहे 3 आहे म्हणजे काय 3 ने डिव्हिजिबल आहे का बघू आपण. 3 ची टेस्ट आपल्याला माहित आहे. सम ऑफ डिजिट म्हणजे 1 + 7 + 1 करा ऍडिशन्स किती मिळेल 7 + 1 8 8 + 1 9 म्हणजे 3 च्या टेबल मध्ये 9 येतो म्हणजे काय 171. 3 ने डिव्हिजिबल आहे. 3 ने डिवाइड करू बघा 3 ने डिवाइड केल्यानंतर आपल्याला मिळेल 3 डिवाइडेड बाय 171. तर या ठिकाणी आपल्याला क्वोशंट मिळतो 57. तर बघा या ठिकाणी राईट डाऊन घेतला आपण 57. आता 57 याची डिजिट सम बघा बरं किती येते 5 + 7 म्हणजे हा नंबर 2 ने डिव्हिजिबल आहे म्हणजे 12 मिळतो. म्हणजे काय या ठिकाणी 3 ने डिवाइड केल्यानंतर आपल्याला मिळेल तर 19 3 जा 57 म्हणजे या ठिकाणी 19 क्वोशंट मिळेल. बघा मित्रांनो 19 नंबर कोणता आहे हा प्राइम नंबर आहे म्हणजे काय म्हणता येईल इथे 19 1 19 म्हणजे हे झाले फॅक्टर्स त्याचे. तर बघा 342 चे फॅक्टर मिळाले 2 × 3 × 3 × 19 म्हणजे याचा आपला आन्सर आहे. आपण स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओला पॉज करून एक्झाम्पल राईट डाऊन करून घ्या. क्वेश्चन नंबर 9 377. मित्रांनो 377 चे आपल्याला प्राइम फॅक्टर फाइंड आउट करायचे आहे. त्यासाठी आपण व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करून घेतली. तर बघा युनिट प्लेस डिजिट आहे या ठिकाणी 7 म्हणजे हा जो नंबर आहे 2 ने डिव्हिजिबल नाही. नंतर मित्रांनो सम ऑफ द डिजिट करू आपण या ठिकाणी 7 + 7 14 + 3 म्हणजे या ठिकाणी 20 मिळेल म्हणजे हा सुद्धा 3 ने सुद्धा डिव्हिजिबल नाही 5 ने डिव्हिजिबल नाही. तर बघा 377 हा 13 ने डिव्हिजिबल आहे म्हणजे 13 ने जर आपण डिवाइड केलं 377 डिवाइडेड बाय 13 बघा या ठिकाणी डिव्हिजन आपण केलं तर या ठिकाणी क्वोशंट जो मिळतो आपल्याला 29 म्हणजे या ठिकाणी काय म्हणते 377 ला आपण 13 ने पहिल्यांदा डिवाइड करू तर या ठिकाणी मिळेल 29 हा सुद्धा काय आहे प्राइम नंबर आहे म्हणजे काय म्हणता येईल प्राइम नंबरचे फॅक्टर्स नंबर आणि 1 म्हणजे या ठिकाणी 29 1 जा 29 म्हणजे या ठिकाणीच आपलं हे फॅक्टर्स मिळतात. म्हणजे 377 चे फॅक्टर्स पडतात आपल्याला 13 × 29. मित्रांनो याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या एक्झाम्पल राईट डाऊन करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे 10 नंबरचा जे सुद्धा प्राइम फॅक्टर आपल्याला फाइंड आउट करायचे आहे. 559 चे फॅक्टर्स फाइंड आउट करण्यासाठी बघा युनिट प्लेस डिजिट आहे 9 म्हणजे या ठिकाणी 2 ने डिव्हिजिबल नाही 3 ने सुद्धा डिव्हिजिबल नाही कारण डिजिट सम आहे 19 नंतर 5 ने नाही 7 ने पण जाणार नाही 11 ने पण जाणार नाही. या ठिकाणी फर्स्ट जो मिळतो आपल्याला 13 ने जर डिवाइड केले आपण 559 डिवाइडेड बाय 13 या ठिकाणी जो क्वोशंट मिळतो तो मिळतो आपल्याला 43. मित्रांनो 43 ने या ठिकाणी डिव्हिजन करून दाखवलेलं आहे तुम्ही करून बघा. तर बघा या ठिकाणी 13 डिवाइडेड बाय 559 क्वोशंट मिळाला आपल्याला 43. तर 43 ऑलरेडी काय प्राइम नंबर आहे म्हणजे याचे सुद्धा फॅक्टर किती मिळेल 43 आणि 1 मिळेल म्हणजे या ठिकाणी 43 ने डिवाइड करू म्हणजे 1. तर बघा याचे फॅक्टर्स मिळतील 559 चे फॅक्टर आहे 13 × 43 फॅक्टर आहे. मित्रांनो या ठिकाणी आपण 6 to 10 हे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेले आहे. तर तुम्ही या प्रत्येक एक्झाम्पलचा स्क्रीनशॉट करून एक्झाम्पल राईट डाऊन करून घ्या आणि आपण चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा तसेच या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना सुद्धा पाठवा.